MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर उद्यमनगर कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। लॉकडाऊनच्या काळात काठमांडूतून भारतात आलेल्या आणि नंतर दिल्ली मुंबई करत गोव्यात स्थिरावलेला एक युवक व्यसनापायी महागड्या मोबाईलची चोरी करून विकत असल्याचं कणकवली पोलिसांनी उघड केलंय। एखाद्या व्यक्तीवर पाळत ठेवून त्याचा मोबाईल हातापासून वेगळा होताच तो लंपास करायचा आणि येईल त्या किमतीला विकून टाकायचा। त्यात दारू गांजा प्यायचा अशी त्याची पद्धत होती। हॉटेलमध्ये जाऊन दारू पिणं, जेवण जेवणं, 2-3 हजार रुपयांचं बिल झाल्यावर पैसे नाहीत म्हणून काउंटरवर मोबाईल ठेवणं आणि ATM मधून पैसे आणतो म्हणून सांगून पोबारा करणं ही त्याची पद्धत होती। कणकवली तालुक्यातील अशाच एका व्यक्तीचा या व्यसनाधीन युवकानं मोबाईल चोरला आणि गोव्यात दारू पिल्यानंतर बिल देण्यास पैसे नाहीत म्हणून काउंटरवर मोबाईल देऊन पैसे आणायला जातो म्हणून सांगून पळून गेला। मात्र त्याच परिसरात तो भुरट्यात चोऱ्या करून राहत असल्यामुळे कणकवली पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली आहे आणि व्यसनासाठी मोबाईलची केली जाणारी चोरी उघड झाली आहे। कणकवली बाजारपेठ येथून फिर्यादी भिकाजी धोंडू अस्वेकर वय वर्ष 79 राहणार आशिये यांचा 1 फेब्रुवारी 2022 ला मोबाईल चोरीला गेला होता। या प्रकरणी सराईत आरोपी विक्रम महेंद्र ठाकुरी वय वर्ष 26 राहणार मडगाव गोवा मूळ मैतीदेवी काठमांडू नेपाळ याला कणकवली पोलिसांच्या पथकानं अटक केली आहे। त्यानं अनेक मोबाईल चोरी केल्याची कबुली देखील दिली आहे। कणकवली पोलिसांच्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल सर्व स्तरांमधून कौतुक होत आहे। याबाबत सविस्तर वृत्त असं की कणकवली बाजारपेठ येथील हॉटेल डायमंड समोर श्री अस्वेकर यांचा मोबाईल 1 फेब्रुवारी 2022 रोजी चोरीला गेला होता। आकाशी रंगाचा विवो कंपनीचा V20 मॉडेलचा मोबाईल 9,000 किमतीचा होता। आरोपी हा नेपाळी असून सराईत चोरटा आहे। त्याला दारूचं व्यसन आहे, त्यासाठी दररोज मोबाईल चोरी करायचा। त्यानं हा मोबाईल दारूचे पैसे नसल्यानं मडगाव येथील एका बार मालकाला दिला आणि ATM मधून पैसे आणतो असं सांगून गेल्या 2 महिन्यांपूर्वी दिला होता। अखेर सिंधुदुर्ग पोलिसांच्या सायबर सेलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुतार यांच्या सतर्कतेमुळे चोरीतील मोबाईलचं लोकेशन कणकवली पोलिसांना आलं होतं। त्यानुसार कणकवली पोलिसांच्या पथकानं 2 दिवसांपूर्वी त्या बार मालकाला ताब्यात घेत मोबाईल जप्त केला होता। तसंच त्याची चौकशी केल्यानंतर त्या आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी सापळा रचला। अखेर आरोपी विक्रम महेंद्र ठाकुरी वय वर्ष 26 राहणार मडगाव गोवा मूळ मैतीदेवी काठमांडू नेपाळ हा गोवा येथे असल्याची माहिती कणकवली पोलिसांना मिळाली होती। त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, पोलीस नाईक पांडुरंग पांढरे, पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे यांच्या पथकानं सोमवारी पहाटे 3:45 वाजता गोवा मडगाव रेल्वे स्थानक बाजूला फुटपाथवर त्याला पकडलंय। त्याला अटक करत न्यायालयात हजर केलं असता त्याला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। अधिक तपास कणकवली पोलीस नाईक पांडुरंग पांढरे करतायत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।